आज आपण बटाट्याची सुकी भाजीची रेसिपी पाहणार आहोत। तर टिफिनसाठी ही भाजी अगदी 5 मिनिटात तयार होते। थोड्याशा टिप्स वापराव्या लागतात। तर ही भाजी बनवण्यासाठी आपण येथे कढईमध्ये 1.5 टेबलस्पून तेल घेतलं आहे। तेल आपल्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त होऊ शकतं। तेल चांगलं आपल्याला तापून घ्यायचं आहे। तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे येथे मोहरी टाकली आहे। मोहरी आपल्याला नेहमीप्रमाणे चांगली तडतडू द्यायची आहे। मोहरी चांगली तडतडली म्हणजे फोडणी छान बसते भाजीला। आता येथे 1 चमचा जिरं घातलं आहे। जिरेही चांगले तडतडले की त्यामध्ये आपण एक पेस्ट टाकणार आहोत, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते। या पेस्टमध्ये मी हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि अद्रक यांचा वापर केला आहे। सर्व साहित्य मिक्सरमध्ये घेऊन त्याची पेस्ट बारीक करून घ्यायची आणि ही पेस्ट तुम्ही फ्रीजमध्ये जरी करून ठेवली तरी तुम्हाला पटकन वापरता येते। पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घेतली की त्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे। त्यानंतर आपण येथे 1 किलो उकडलेल्या बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्याही घालून घेऊया। त्यानंतर त्यामध्ये आपण येथे चवीनुसार मीठ घालून घेऊया। साधारण 1 पोह्याचा चमचा भरून मी येथे मीठाचा वापर केलेला आहे। सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। ही पेस्ट आणि हळद सर्व फोडींना व्यवस्थित लागली गेली पाहिजे। 2 मिनिटं झाकण ठेवून आपण ही भाजी वाफून घेतली होती। आता ही भाजी अतिशय चविष्ट होण्यासाठी येथे 1 चमचा आपण सिक्रेट मसाला वापरणार आहोत। तर येथे किचन किंग मसाला मी वापरत आहे। तुम्ही कुठल्याही कंपनीचा किचन किंग मसाला वापरू शकता। हा मसाला व्यवस्थित सर्व फोडींना लागला गेला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्या। या मसाल्यामुळे भाजीला चव खूप छान येते। तर हा मसाला वापरून तुम्ही ही भाजी नक्की करून पहा। फक्त हा मसाला तेलामध्ये फोडणीच्या वेळेस घालू नये, भाजी तयार झाल्यानंतर घालून मिक्स करून घ्यावा। आता यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊयात। तर येथे आपली बटाट्याची झटपट फक्त 5 मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे। 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण ही भाजी केलेली आहे। मग कशी वाटली आजची ही बटाट्याची भाजीची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।